महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अपूर्व यश मिळाले तीच जागा मिळाल्या तीच जागांचं यश हे मोठं यश आहे किमान सात ते आठ जागा जोर जबरदस्ती पैशाची दहशत प्रशासनावर दबाव चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या उदाहरण अमोल कीर्तिकारांचं अशा पद्धतीनं आला नाहीतर महायुती म्हणून जो काय आहे त्यांना दहा जागा मिळाल्या नसत्या विधानसभेला याचा वस्पा काढला जाईल या चोऱ्या मारायचा हे आता पळून गेलेल्यांना कळून आलंय की आपण परत निवडून येत नाही राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल हे मजबूतीनं काँग्रेस पक्षाच्या बरोबर एकत्र आम्ही पुढे जातो आहोत आणि जे पळून गेलेत जे बेमान आहेत त्यातले काही लोक असे आहेत की ज्यांच्या मनात चलबिचल सुरू आहे आणि त्यांचे संदेश त्यांच्या मनातले तरंग जे उठत आहेत आता ते आमच्यापर्यंत पोहचत आहेत आता त्या तरंगाचं काय करायचं बघू आम्ही केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये चार मंत्री पद आहेत ती शिवसेनेच्या वाटेला येणार शिंदे गटाच्या वाटेला येणार चार मंत्रीपद बापरे मग भाजपला काय मिळणार मी काल म्हणालो की त्यांना कदाचित जे उरलेले आहेत किंवा इतर ज्यांचे त्यांचे जे निवडणूक पराभूत झाले आहेत त्यांना परदेशात हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल मी काल म्हणालो ना शक्यता एवढे विद्वान लोक आहेत त्यांना साऊथ आफ्रिका तांझानिया नायजेरिया वगैरे वगैरे अमेरिका कॅनडामध्ये त्यांना आता प्रत्येकाला सामान घ्यायचं म्हटल्यावरती त्यांच्या कार्यकर्त्यांना आता अमेरिकेत हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल हो हां बोलिए तो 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 राहत दी है उसी तरफ देखिए ईडी ने राहत नहीं दी है बीजेपी ने राहत दी है ईडी बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है ईडी हो सीबीआई हो बीजेपी ने राहत दी है मोदी जी ने राहत दी है अमित शाह ने राहत दी है ईडी और जैसे आर एस एस है या विश्व हिंदू परिषद है या बजरंग दल है उनके और भी संगठन एबीवीपी है वनवासी संगठन है इसी तरह से ईडी है बीजेपी के साथ सीबीआई है इनकम टैक्स है ये बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है शाखाएं है शाखाएं तो बीजेपी ने उनको राहत दी है लालू प्रसाद यादव की फाइलें खुल ये हाँ ये भी बीजेपी का ही काम है प्रफुल्ल पटेल की फाइलें बंद होती है हाँ? और जो लोग उनके साथ अशोक अशोक चौहान की फाइलें बंद होती है शिंदे की फाइल बंद होती है और लालू जी की फाइल खुलेगी और किसी की फाइल खुलेगी यही काम करेंगे अब चैलेंज सबसे बड़ा है चंद्रा बाबू नायडू और नीतीश कुमार जो अपने लोक लोक तंत्र आप को लोकशाही लोकतंत्र के पुजारी और सेवक मानते थे अब उनके समर्थन से सरकार बनी है तो संविधान कानून और लोकतंत्र बचाने की जिम्मेदारी ये दो लोगों की है चंद्रबाबू नायडू की जो फैमिली का पूरा ओवरऑल इनकम साढ़े आठ सौ करोड़ बड़ी है, ने ने 64 इंक्रीज हुआ है क्या कहना चाहता हूँ राहुल गांधी ने जो कहना है वो कह दिया है राहुल गांधी जी ने जो कहना है कह दिया है जिस तरह से शेयर बाजार में उछाल लाया अन ये अपने साथ जो लोग बैठे हैं चाहे व्यापारी हो चाहे राजनेता हो उनके उद्योग उनके धंधे को फायदा पहुंचाने के लिए शेयर बाजार का इस्तेमाल किया गया इसलिए कि गुजरात के दो व्यापारी देश चला रहे हैं और शेयर बाजार से उनका पुराना ना नाता है तो होता रहेगा और भी होता रहेगा आगे भी होता रहेगा देश लुटा जाएगा व्यापारियों को फायदा पहुंचाया जाएगा और गरीबों को खत्म किया जाएगा जबा। एग्जाम को घोटाला सामने आ रहा है सर काफी बच्चों के फ्यूचर पर लगे हैं मोदी जी ने देश दाव पर लगाया है उसका ही परिणाम है चले थैंक यू